टेस्टी ट्रीट चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये आपण करड्याची भाजी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत। अतिशय सोपी रेसिपी आहे, चवीलाही खूप छान लागते ही भाजी। तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा। मी अशा पद्धतीने करड्याची भाजी कट करून घेतलेली आहे। तर आता हिला स्वच्छ धुवून बारीक कट करून घेऊया। तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे। कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया। मी 1 चमचा होईल एवढं तेल घातलेलं आहे। डाळ मी अर्ध्या तासापूर्वी भिजत घातली होती, बघा छान भिजले। मी थंड पाण्यात घातली होती मुगाची डाळ, कारण की भिजली जाते पटदिशी म्हणून। तेल गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आणि कांदा मस्त फ्राय होत आला की मी त्याच्यामध्ये लाल मिरची घालणार आहे, म्हणजे ओळखून येते आपल्याला। जर तिखट नको असेल तर आपण नंतर काढून पण घेऊ शकतो। म्हणून ते छान फ्राय झालं की त्याच्यामध्ये जे आपण बारीक कट केलेली भाजी आहे ती घालून घ्यायची आणि मस्त परतायची आहे भाजी। भाजीला पाणी सुटायला सुरू झालेलं आहे, तर त्याच्यात थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं। मीठ घातल्यानंतर परतून घ्यायची आणि जी भिजवलेली डाळ आहे ती घालून घेऊया। डाळ घातल्यानंतर आपण आणखी 1 मिनिट परतून घ्यायचं। ह्याच्यात आपण पाणी अगदी थोडंसं घालायचं आहे, हे बघा एवढंसं, आणि त्याच्यावर प्लेट ठेवून आपण अगदी वाफेवर शिजवून घ्यायची आहे भाजी। एवढ्या पाण्यावर भाजी छान शिजली जाते, कारण की भाजीतलं पाणी सुटायला सुरुवात होते, बघा। आता आपली भाजी शिजत आलेली आहे। आणखी 1-2 मिनिटं तिला शिजवून घेऊया। बघा आपली भाजी छान शिजली आहे। आपली भाजी तयार आहे। आता आपण तिला प्लेटमध्ये काढून घेऊया। बघा किती छान झालेली आहे भाजी, चवीला अतिशय छान लागते। तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा। चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। धन्यवाद।